मला मला याबाबत कुठलीही माहिती नाही. मी साहेबांशी माझा कुठलाही संपर्क या ठिकाणी झालेला नाही, त्यामुळे मला माहीत नाही. जर त्यांनी काही पत्र लिहिलं असेल किंवा जर अशी जर हे सगळं जर घडलं असेल तर मला असं वाटतं की काँग्रेस पक्षाने याच्यात आत्मचिंतन केलं पाहिजे होतं की मी एकदाच जे काय आहे ते बोलणार आणि ते मी मुद्देसूद मानलेलं आहे, त्यामुळे परत या विषयावर मला काही बोलायचं नाही. सकाळपासून चर्चा सुरू, साहेबांनी राजीनामा दिलाय मला माहित नाही. पण ज्या पद्धतीने पक्षांतर्गत जे राजकारण झालंय, साहेब सुद्धा स्वतः बोलले की मी त्यामुळे दुःखी झालोय, व्यथित झालोय, काय ही वेळ आली आहे मला काही माहितीच नाही याबद्दल. आता स्वतः साहेब पण म्हणतात की पक्षांतर्गत जे राजकारण झालं, विधान परिषदेमध्ये जे राजकारण झालं त्याने मी व्यथित झालो आहे. साहेबांशी माझं काही बोलणं नाही. त्यांनी पत्र देखील पाठवलेलं करत आहे की त्याच्याबरोबर काम करू शकत नाही. पाठवलं की नाही मला माहित नाही. मंडळ गटनेते पदाचा राजीनामा दिल्याची बातमी आज आली. ज्या दिवशी आपला निकाल लागला त्या दिवशी त्यांनी तर राजीनामा आणि पत्र पाठवलं होतं असं सांगितलं. या संदर्भात मला याबाबत कुठलीही माहिती नाही. मी साहेबांशी माझा कुठलाही संपर्क या ठिकाणी झालेला नाही, त्यामुळे मला माहीत नाही. परंतु जर अशी जर खरंच जर त्यांनी काही पत्र लिहिलं असेल किंवा जर अशी जर हे सगळं जर घडलं असेल तर मला असं वाटतं की काँग्रेस पक्षाने याच्यात आत्मचिंतन केलं पाहिजे की अशा ज्यांनी 100-100 वर्ष पक्षाबरोबर एकनिष्ठतेने राहिलेले जे परिवार आहेत अशा लोकांवर ही वेळ का येते आहे याचं कुठेतरी आत्मपरीक्षण काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी केलं पाहिजे असं मला वाटतं. कुठेतरी एक जो गट आहे तो बाळासाहेबांना किंवा आपल्या मामांना हे करतो टार्गेट, असं काही गट वगैरे असेल असं मला वाटत नाही. पत्रामध्ये त्यांनी असा उल्लेख केला की जर प्रदेशाध्यक्ष जर राहिले तर दोन गट काँग्रेसमध्ये तयार होते, मला माहित नाही. पटोले म्हणतात की बाळासाहेब आमचे नेते आहेत, मात्र दुसरीकडे त्यांच्याच वाचाला तिकीट देण्याच्या वेळेस मात्र त्यांनी मला माहित नाही. मला जे बोलायचं होतं ते मी पत्रकार परिषदेमध्ये सविस्तरपणे मुद्देसूदपणे सगळी भूमिका मांडलेली आहे आणि पुराव्याशह मांडलेली, त्यामुळे आता परत त्या विषयावर मला काही टिप्पणी करायची नाही. मी त्या दिवशी सांगितलं होतं की ह्या विषयाची ही शेवटची माझी पत्रकार परिषद असेल, त्यामुळे मी बोलणार नाही. परंतु आज ती थोरात साहेबांची बातमी आली म्हणून आपण जी प्रतिक्रिया माझ्याकडे मागताय त्याबद्दल माझं एवढंच म्हणणं आहे की थोरात साहेबांसारख्या बाळासाहेब थोरातांसारख्या माणसावर जर ही वेळ येत असेल तर निश्चितच पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाने आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आपल्या आरोपाचं खंडन देखील प्रदेशाध्यक्ष किंवा पक्षाकडनं केलं जात आहे. आता मी त्याच दिवशी सांगितलं होतं की मी एकदाच जे काय आहे ते बोलणार आणि ते मी मुद्देसूद मानलेलं आहे, त्यामुळे परत या विषयावर मला काही बोलायचं नाही. धन्यवाद.